कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट टीव्ही शोज झी फाईव्ह सोबत, तेही एकदम फ्री। अरे बापरे, बघ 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 काय इथे तिथे घेऊन असं कुजीत घेऊन, हे बघ झाड, हे बघ बकरी, हे बघ हे, ते बघ ते, पूर्ण गाव तिला दाखवलं, पण ती थांबतच नव्हती। अरे बापरे, मम्मी असं वाटत होतं की काय करू मी, कसं हिला शांत बसू। मला पण असं वाटत होतं की आता मीच रडणार आहे। टेस्ट चालू होती माझी की मल्टी टास्किंग कसं करायचं, तर तिने अक्षरशः असं त्याला बाजूलाच पाडलं, एकदा दोनदा तीनदा चारदा मी प्रयत्न केलं, पर तिने दूध पिलंच नाही। रडून झालंय आता झोपाची वेळ आली, झोप ग बळा झोप। हॅलो, झोपते ना? थोड्या वेळाने ती अशीच झोपून गेली। झोपली ते चांगलं झालं, पण मी तिला दूध पण नाही पाजू शकले, त्या गोष्टीचं मला खूप एक दुःख राहील। मी पहिल्या एपिसोडमध्येच सांगितलं होतं की मला 3 मुलं पाहिजेत, माझं डिसिजन चेंज झालंय। मी ऑफिशियली अनाऊन्स करते, 3 पासून फक्त आता एकच मूल पाहिजे, कारण आता मला कळालंय की आई होणं इज नॉट इझी, खूप डिफिकल्ट आहे। खूप लहान होती मी 18 वर्षाची, तर मला माहीत नव्हतं माझ्या बाळाला कसं सांभाळायचं असतं। तेव्हा माझी मुलगी रडायची तर मी पण तिच्यासोबत बसून रडायची। मला पण काही कळत नव्हतं की बाळाला कसं सांभाळायचं, कारण की मी पण खूप लहान होती। हाय हाय बाबू, किती क्यूट आहे। जेव्हा मला सगळं समजायला आलं की बाळाला कसं सांभाळतात, कसं मोठं करतात, तेव्हापर्यंत माझी मुलगी रोती माझ्यासोबत। तुम्ही कसं कसं सांभाळणार यांना? मी तुम्हाला तुम्ही बोला ऍक्च्युली की कसं हिचं काय पॅटर्न आहे, किती वेळा काय खाते, हे गडगड होऊन येणार, ठीक होणार। युजली काय होतं माहितीये, मी कुठल्याही मुलांना हात नाही लावत, कारण की जेव्हा मी मुलांच्या सोबत खेळते मला माझी मुलगी आठवण येते। ज्या प्रेमाची ऍक्च्युली हक्केदार माझी मुलगी आहे, मी तिलाच प्रेम नाही करू शकत, तर हा चीज मला खूप हॉन्ट करतो, मला खूप त्रास देतो ही फिलिंग। मी तुला हे बोलायला बोलायचं आहे की तुझी मम्मी तुझ्याशी खूप प्रेम करते। जेव्हा तू मोठी होत होती, तुझी मम्मी तिच्या स्वतःच्या डिप्रेशनमध्ये जात होती, तर तुला असं वाटलं असेल की मम्मी खूप स्ट्रिक्ट आहे, पण तुझी मम्मी तुला खूप प्रेम करते। माझ्यासाठी सगळ्यात प्रेशियस वर्ल्ड मध्ये तूच आहे। झी5 ऍप डाउनलोड करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री।